हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते। तर कालचा जो आपला व्हिडिओ होता तो खंडोबा दर्शन आणि गोंधळाचा मी अपलोड केला होता। तर आज मी तुम्हाला आमचं जागरण कसं झालं गोंधळाबरोबरच ते आज मी तुमच्यासाठी घेऊन आले तो व्हिडिओ। तर चला सगळ्यांनी खंडोबारायाचं दर्शन घ्या। तर बघा हा कालचे एक क्लिप मी याच्यामध्ये टाकलेला आहे। तर अशा पद्धतीने आमच्या छान असा गोंधळाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे। मस्त असा जर कोणाला करायचं असेल तर या पुजारी काका आहेत त्यांचा मी नंबर देईन, तो तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्की इथं करू शकता। अगदी बजेटमध्ये सुद्धा आपला कार्यक्रम होतो किंवा आपल्याला अभिषेक करायचा असेल तो सुद्धा कार्यक्रम इथं छान पद्धतीने केला जातो। तर आमचा हा कार्यक्रम अगदी मस्त छान असा पार पडला। त्याच्यानंतर आमची आरती वगैरे झाली। तर हे बघा आम्हाला सुरुवात करायच्या अगोदर म्हणजे जागरणाची सुरुवात करायच्या अगोदरचं हे आहे की तिथं थोडीशी त्यांची पूजा वगैरे असते ती केली। तर इथं आमची रोशनी बघा त्या दिवटीमध्ये तेल घालते। हे असे दोन बघा चौक मांडलेले असते त्याला चौक म्हणतात। तर हा पहिला जो चौक आहे तो आहे गोंधळाचा आणि हा दुसरा चौक आहे हा जागरणाचा चौक आहे। असं त्यांनी दोन्ही मांडलेले, दोन्हींना वेगवेगळे असे नैवेद्य वगैरे होते। तर आता बघा इथून पुढे ना जागरणाचा हा कार्यक्रम चालू होतोय। तर बघा जागरणाचे प्रकार दोन असतात, म्हणजे दोन प्रकारचे असे जागरण असतात की एक खारं जागरण आणि एक गोड जागरण। तर हे मी केलेलं आहे गोड जागरण आहे। आणि जे खारं जागरण म्हणजे बकऱ्याचं असतं, तो बकरा कापला जातो ते आपल्या घरी करतात म्हणजे दारामध्ये, तो तो कार्यक्रम असतो तो खारे जागरण असतं। तसं गोडा जागरण जर करायचं असेल तर इथं रावळामध्ये किंवा पुजारी काकांच्या घरी वगैरे असं केलं जातं। तर तुम्हाला नक्की कधी करायचं असेल तर तुम्ही इथं करू शकता। तर आता इथून पुढे आपलं जागरण चालू होते।
का उतरलं ओझं उतरलं का ओझं उतरलं का ओझं उतरलं का. तर बघा अशा पद्धतीने जसा गोंधळाचा कार्यक्रम खूप छान असा पार पडला, त्याचप्रमाणे जागरणाचा सुद्धा कार्यक्रम अगदी मस्त असा पार पडला. खूप छान वाटलं. तर हे तुम्हाला वाटलं असेल हे काय केलं मगाशी जो कलश डोक्याला लावला ना, तर ते ओझं असतं ना, ते म्हणतात ओझं उतरलं का, तर आपण उतरलं असं म्हणायचं असतं. तो एक विधी असतो. तर तो सुद्धा विधी बघा इथे झाला मस्त. आणि सगळा जागरण गोंधळाचा किंवा दर्शनाचा कार्यक्रम अगदी मस्त असा पार पडला. जर तुम्हाला कोणाला जागरण गोंधळ वगैरे काय करायचं असेल किंवा अभिषेक करायचा असेल किंवा इथून मूर्त्या तुम्हाला जर घेऊन जायचं असेल, समजा खंडोबाची म्हाळसाबाणूची, तर त्याचीसुद्धा प्राणप्रतिष्ठा करून इथून का नाही घेऊन जाता येते. जर तुम्हालासुद्धा हा कार्यक्रम असा गोंधळाचा किंवा जागरणाचा करायचा असेल तर या गुरव काकांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर तुम्ही नक्की बघा आणि कोणाला करायचं असेल तर नक्की तिथं कॉन्टॅक्ट करा. अगदी खूप छान पद्धतीने करतात. खंडोबा देवाचे आम्ही पुजारी. आमच्या इथे कुलधर्म कुलाचार केला जातो श्री खंडोबा देवाचा. आमच्या इथे जागरण गोंधळ अभिषेक देवाचा पोशाख पुरणपोळीचा नैवेद्य असं कुलधर्म कुलाचार असतो खंडोबाचा आमच्या इथे केला जातो. खंडोबा देवाची पुजारी आम्हाला जरी कोणाला करायचं असेल तर आम्हाला कॉल करून एक 2 दिवस आधी कॉल करून चालेल. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.